नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओ सोबत आपल्या मराठी इंग्लिश या चॅनलमध्ये. सो मित्रांनो, मागचा व्हिडिओ जो होता तो निगेटिव्ह सेंटेन्सेसचा कॉन्सेप्ट जो असतो तो पाहिला आपण, की बाबा कशी निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवली जातात. आज आपण प्युअरली 6 महत्त्वाची वाक्य पाहणार आहोत, जी कशी ट्रान्सलेट केली जातात इंग्रजीमध्ये, कशी बोलली जातात हे पाहणार आहोत. तर वळूया आता त्याच पार्टकडे वळूया. व्हिडिओ शॉर्ट ठेवण्याचा प्रयत्न करूया. ओके. सो महत्त्वाचं 2 गोष्टी लक्षात ठेवा. एक आपला पहिला महत्त्वाचा फॉर्म्युला जो आहे कोण, काय, प्लस टू बीचं प्लस नॉट, प्लस प्रिपोझिशन आणि प्लस नाउन. प्रिपोझिशन वाक्यात नसेल तर प्रिपोझिशन स्किप करायचं, नाउन घ्यायचं पुढचं. हे एक महत्त्वाचं. दुसरं लक्षात ठेवा, टू बीची रूपं. ही निगेटिव्हमध्ये एम नॉट, इज नॉट, आर नॉट ही प्रेझेंटसाठी, वॉज नॉट, वॉजंट आणि वरंट हे पास्टसाठी, वोंट बी हे फ्युचरसाठी. पहिलं प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. चला आता वाक्य बोलूयात पटकन. सो तो माझ्या काकांचा मित्र नाही. कोण नाही? तो. तो साठी काय शब्द आहे? ही. टू बीचं रूप वापरायचं. टू बीचं रूप वापरायचं असेल तर वाक्याचा शेवट कशाने झाला ते पाहायचं. नाही, आहे, नाही. प्रेझेंट आहे. प्रेझेंटसाठी इज, ही साठी आपण वापरतो इज. त्याचं निगेटिव्ह मध्ये होतं इजंट. इजंट आणि तिसरा नाउन. आता हे तिसरं पूर्ण नाउन आहे. माझ्या काकांचा मित्र हे पूर्ण शब्द आहे हा. माझ्या काकांचा मित्र. त्यासाठी इंग्रजी शब्द आहे माय uncle's फ्रेंड. ही इजंट माय uncle's फ्रेंड. तो माझ्या काकांचा मित्र नाही. दुसरं वाक्य पाहूया. तिच्या मैत्रिणी काल आमच्या घरी नव्हत्या. कोण नव्हतं? तिच्या मैत्रिणी. तर हर फ्रेंड्स हे त्याचं ट्रान्सलेट केलं आपण. ओके. आता टू बीचं रूप नव्हत्या. नव्हत्यासाठी नव्हत्या म्हणजे काय? होत्या नव्हत्या. पास्ट आहे. पास्ट साठी वॉजंट आणि वरंट आहे. हर फ्रेंड्स जास्त मैत्रिणी आहेत, अनेक वचन आहे, त्यासाठी आपण वापरणार वरंट. आमच्या घरी तिसरा पार्ट. ओके. हा का नाही घेतला? कारण आधी पण सांगितलं ज्यावेळेस काळ, काळ इन द सेन्स टाइम, काल, उद्या, परवा, आता, सकाळी जे पण टाइमचं असतं ना ते सगळे शेवटी टाकायचं वाक्याचे. हे डोक्यात ठेवा, कधी बी कायम डोक्यात ठेवा. आमच्या घरी त्यामुळे तिसरा पार्ट आहे. हा आपला चौथा पार्ट असणार आहे. तिसरा पार्ट काय? आमच्या घरी. आमच्या घरी मध्ये प्रिपोजिशन आहे घरी. घरी, घर हे नाऊन आहे घरी त्यासाठी असतं ऍट. हे लक्षात ठेवा शब्द हा ऍट. ऍट आणि नाऊन. आता आता प्रिपोजिशन वापरला. आता नाऊन. नाऊन काय? आमचं घर. आमचं घर, राईट. आवर होम, आर होम. आणि चौथं काय? काल. कालसाठी yesterday. Her friends weren't at our home yesterday. As simple as that. तिसरं बघूया. आज बाजारात खूप सफरचंद नसतील. काय नसतील? खूप सफरचंद. मेनी ऍपल्स. अनेक वचन आहे, लक्षात ठेवा. हे बघा आता. टू बी स्वरूप शेवट बघायचं. नसतील, असतील, नसतील. फ्युचर आहे. फ्युचर साठी काय आहे? वोंट बी. वोंट बी. महत्वाचं, जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करा आत्ताच आणि बेल आयकन दाबा. फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं. इंग्रजी शिकवून तुम्हाला सोडेल मी, फक्त तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. ओके. बघूया आता. मेनी ऍपल्स वोंट बी. ओके. हा 2 नंबरला झाला. आता राहिलेला पार्ट हे आज, उद्या ते तुम्हाला आधी सांगितलेलं मी, राईट. तर आज हे शेवटी टाकून द्यायचंय 4 नंबरला. राहिला काय मग पार्ट? बाजारात. बाजाराच्या आत. आत ही प्रिपोजिशन आहे. आत साठी आपण म्हणतो इन. आणि बाजार हे एक नाउन आहे. बाजारसाठी काय शब्द आहे? इन दी मार्केट. दी मार्केट. आणि आजसाठी काय शब्द आहे? टुडे. सो मेनी ऍपल्स वोंट बी इन दी मार्केट टुडे. आज बाजारात सफरचंद नसतील असं सांगतोय आपण. ओके. पुढचं, सर्व विद्यार्थी वाचनालयात नसतील. ओके. कोण नसतील? सर्व विद्यार्थी. सर्व विद्यार्थ्यांसाठी काय शब्द आहे? ऑल स्टुडंट्स, राईट. ऑल स्टुडंट्स. टू बीचं रूप वापरण्यासाठी वाक्य शेवटी नसतील. असतीलचं नसतील. ओके. काय शब्द आहे आपल्याकडे? वोंट बी आहे. टू बी स्वरूप घेतला वोंट बी मी इथं. वोंट बी. राहिलेला शब्द 3 नंबरला वाचनालयात. वाचनालयाच्या आत. आत हे प्रिपोजिशन आहे. प्रिपोजिशनचा टॉपिक आपण ऑलरेडी घेतलेला आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, बघून घ्या तो व्हिडिओ. आत साठी इन. आणि वाचनालयाला आपण म्हणतो दी लायब्ररी. दी लायब्ररी. दी लायब्ररी म्हणजे काय? आपलं नाउन. जे शेवटी हे नाउन. तर काय वाक्य झालं? ऑल स्टुडंट्स वोंट बी इन दी लायब्ररी.
ओके, पुढचं बघूया. आम्ही आता भारतात नाही. कोण नाहीये? आम्ही. आम्हीसाठी काय शब्द आहे? वी. ओके, वी टू बीचं रूप कशावरनं ठरतं? शेवट. नाही, आहे, नाही, वर्तमान आहे. वी साठी काय शब्द आहे आपल्याकडे? अनेक वचनी वी, म्हणून आरंट. आरंट. आता हे तुम्हाला आधीच सांगितलंय, आता, उद्या, परवा, काळ जे पण टाइमचं असेल ते शेवटी ठेवायचं. त्या व्यतिरिक्त काय राहिलाय शब्द? भारतात. हा 3 नंबरला. भारतात, भारताच्या आत आहे. आत, आत प्रिपोजिशन आहे, त्यासाठी शब्द आहे इन. आणि दी इंडिया, आणि 4 नंबरला आता. आतासाठी काय? नाऊ. सो वी आरंट इन द इंडिया नाऊ. आम्ही आता इंडियामध्ये नाही. ओके, 6वं वाक्य पाहूयात. तुझा मित्र त्या खोलीत नाही. कोण नाहीये? तुझा मित्र. तुझा मित्र म्हणजे काय? युअर फ्रेंड, राईट? युअर फ्रेंड. युअर फ्रेंड टू बीचं रूप ह्याच्यावरनं ठरणार. नाही, आहे, नाही, वर्तमान. युअर फ्रेंड हा सिंगल आहे म्हणून वापरणार इजंट. ओके, इजंट. राहिलेला पार्ट त्या खोलीत. त्या खोलीत एक प्रिपोजिशन काय आहे? खोलीच्या आत, आत, इन, आणि ती खोली आहे, राईट? त्या खोलीत. तर त्यासाठी इन दॅट रूम. रूम अशी लांब आहे, त्या. हे पण आपलं झाले. दॅट का वापरले? दॅट अँड दोज हा पण आपला टॉपिक झाले. तुम्ही पाहू शकता, मी लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये. सो युअर फ्रेंड इजंट इन दॅट रूम. एखादी आपण रूम सांगतोय बाबा, हा त्या रूम मध्ये तुझा फ्रेंड, सॉरी, तुझा फ्रेंड नाहीये. ओके, सो एज सिम्पल इज दॅट. एवढी सोपी होती वाक्य बनवणं. हे वाक्य ऍक्च्युली तुमच्यासाठी मी एक होमवर्क म्हणून दिलेलं आहे. मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा या लाईक हे वाक्य तुम्ही कसं. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू. हॅव अ गुड टाइम. टेक केअर. बाय.